म्हणता मंडळी, कशा आहेत सर्व? मस्त मजेत ना? आपण आलेत लोणावळ्याला आणि आज मी आलो आहे लोणावळ्याच्या वॅक्स म्युझियम बघण्यासाठी आणि मी माझ्यासोबत तुम्हालासुद्धा दाखवणार आहे। चला तर व्हिडिओला सुरुवात करूया। हे आहे लोणावळा वॅक्स म्युझियम।
तर मंडळी तुम्ही बघितलं हे वॅक्स म्युझियम किती छान असं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला खाली कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. लोणावळ्याला आल्यावर तुम्हीसुद्धा या वॅक्स म्युझियमला भेट द्या आणि अशा छान छान व्हिडिओजसाठी उदरभरणला जरूर सबस्क्राईब करा.